एकनाथ शिंदे वांगडा शिवसेनेच्या 45 आमदारांनी केल्ल्या बंडाक लागून महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी वयले संकश्ट आनीक वाढला। मात महाविकास आघाडी सरकार आपले बहुमत सिद्ध करतले असो शिवसेना फुडाऱ्यांचो दावो सुरूच आसा। हे मजगती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांक संबोधित करीत बंडखोर गट आणि भाजपा विरोधात आक्रमक भूमिका घेतल्या। पण ह्या सगळ्या गोष्टीचं मला आता नाही म्हटलं तरी मला सवय झालेली। वीट तर आलेल्याच आहे, पण ती वीट नुसता येऊन उपयोग नाही, ती वीट डोक्यात हाणावी लागेल। नाही तर मला वीट आलाय, बरं वीट आलाय पुढे काय नाही, ती वीट मी हाणणार डोक्यात त्यांच्या, नाहीतर वीट येऊन उपयोग काय त्या विटेचा। शिवसेनेच्या 90% परस चढ आमदारांनी बंड केल्या उपरांत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि वर्षा हे सरकारी निवासस्थान जरी सोडले तरी आता नव्या संघर्षाक सुरुवात झाल्या। बंडखोर आमदारांतल्या 16 आमदारांचेर पक्षाकडल्यान अपात्रतायेची कारवाय सुरू झाल्या। पण महाराष्ट्राच्या विधानसभेत महाविकास आघाडीचे बहुमत सिद्ध करतली असो दावो शिवसेनेच्या फुडाऱ्यांनी परत एक फावट केला। याच बिल्डिंग मधून महायुतीची घोषणा झाली, याच युतीमधून महायुतीचं एक बंधन बांधण्यात आलं आणि याच बिल्डिंग मधून मी तुम्हाला सांगतोय महाविकास आघाडी मजबूत आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार पुढलं 2.5 वर्ष राहिलेलं पूर्ण करेल आणि पुन्हा सत्तेत येईल। दुसरे वटेन एकनाथ शिंदे गटान आपल्या गटाक शिवसेनेचो अधिकृत गट म्हणून मान्यताय मेळची हे खातीर राज्यपालांकडेन विनवणी केल्ल्याचे कळटा। शिंदे हांच्या तेक्यान ठाण्या आणि नव्या मुंबईत बॅनरबाजी सुरू झाल्या, जाल्यार उद्धव ठाकरेचे शिवसैनिक लेगीत बंडखोर आमदारांचो निषेध करीत रस्त्यार देवल्यात। खूप भोळा माणूस आहे उद्धव साहेब, अतिशय भोळा माणूस आहे, हावळ्या मनाचा माणूस आहे। त्या दिवशी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने वर्षा बंगल्यावरून बाहेर निघत होते, अक्षरशः माझा महाराष्ट्र तुम्हाला सांगतो की लढत होता, हे माझ्या उघड्या डोळ्यांनी मी बघितलंय मित्र, उद्यानात ठेवा। म्हणून माझ्या सर्व सन्माननीय सर्व शिवसैनिकाला, माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्या देवाला संकट कसं निवारावं एवढीच आपण साकडं घालावं ही विनंती आपल्याला करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। हे मजगती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हांणी शुक्रारा शिवसेनेच्या जिल्लो प्रमुखांची ऑनलायन बसका घेवन शिवसेना नव्यान उबी करपाचे आवाहन केले। अशें आसले तरी हो प्रस्न कित्याक उपरासलो हाची कारणां पयलीं पक्षान तपासची अशें सांगत हो प्रस्न उलोवन सुटपाक शकता अशें आजून लेगीत शिवसेनेच्या कांय आमदारांचें मत आसा। हा उघड भारतीय जनता पक्षाने साधलेला डाव आहे। आता आपले सगळे जे काही तिकडे गेलेले घोडे गुलाबीने फसवलेले आमदार आता कैदी झालेले आहेत तिकडे, आता त्यांची आग्रह सुटका कशी करून घ्यायची ते बघायला पाहिजे। मी जोपर्यंत माझ्या समोर कोण येत नाही, सोबत कोण येत नाही, तोपर्यंत विश्वास ठेवायला तयार नाही। धरून चाला की आपल्यासोबत कोणीच नाहीये, अशा मानसिकतेमधनं तुम्ही पुन्हा नवीन शिवसेना उभी करण्याची जिद्द बाळगता की नाही एवढंच मला तुमच्या। आपल्याकडे सत्तेचं एकही पद नाहीये, काही नाहीये। ज्या वेळेला पहिला जो शिवसेना स्थापनेचा नारळ फुटला होता तीच परिस्थिती आज आहे असं समजा, आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांनी उभं केलं तर 56 वर्षानंतर आज आपण या सत्तेमध्ये आलो। ही जिद्द तुमच्या नसेल तर सोबत राहा, नाहीतर मी तुम्हालाही सांगतोय की तुम्हालाही तुमचं भवितव्य उज्ज्वल वाटत असेल जरूर तिकडे जा, जरूर जा। पण एक मात्र मी सांगतो की तिन्ही पक्षांच्याकडे मेजॉरिटी असताना शिवसेनेनं 3 अपक्षांना आपल्या कोटातली मंत्रिपद का दिली याचं उत्तर हे आज तगायत शिवसेना देऊ शकलेली नाही, आणि त्याचं उत्तर हे आमदारांना मिळालेलं नाही, हे मात्र निश्चितपणे आमदारांची खतखत आहे। एकनाथ शिंदे आणि ताचे वांगडा बंडखोर आमदार सध्या गुवाहाटीत आसात। शिंदे देवेंद्र फडणवीसा वरवीं दिल्लीतल्या भाजप फुडाऱ्यांच्या संपर्कात आशिल्ल्याचें कळटा। मात शिंदे गटाकडल्यान भाजपाक सरकार स्थापनेविशीं कसलोच प्रस्ताव आजून मेरेन येवंक ना अशें भाजप सांगता। ते खातीर ठाकरे सरकार उरतले काय कोसळटले हे स्पश्ट जावंक आजून एक तरी दीस वतलो। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।